विद्यार्थी मित्रांनो, एनएमएस परीक्षेसाठी असलेल्या गणिती विषयामध्ये आपण प्रकरण 5 विस्तार सूत्राचा पाहणार आहोत. आपण त्यामधलं पहिलं विस्तार सूत्र बघा. ए अधिक बी कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक 2 × a × b अधिक बी वर्ग. म्हणजेच कसं बघा, कंसात पहिले पद अधिक दुसरे पद कंसाचा वर्ग बरोबर पहिल्या पदाचा वर्ग अधिक 2 × पहिले पद × दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. या ठिकाणी आपण एक उदाहरण घेऊया. उदाहरण समजा आपण पहिले पद x घेतलं आणि दुसरं पद जर 5 घेतलं तर विस्तार कसा करायचा ते पाहू आपण आता. तर पहिलं पद काय, x चा वर्ग अधिक 2 × पहिले पद x × दुसरे पद 5 आणि नंतर 5 वर्ग. म्हणजे पुढच्या स्टेपमध्ये काय येईल बघा, एक्स वर्ग अधिक अथवा 2 आणि 5 यांचा गुणाकार, 2×5 = 10, 10x आणि 5 वर्ग म्हणजे 25. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला एक्स अधिक 5 कंसाचा वर्ग बरोबर एक्स वर्ग अधिक 10x + 25 असं लिहिता येईल. दुसरं सूत्र बघा, a − b 2 बरोबर a² + 2 × a × b अधिक बी वर्ग. म्हणजेच कसं, पहिले पद वजा दुसरे पद कंसाचा वर्ग बरोबर पहिल्या पदाचा वर्ग वजा 2 × पहिले पद × दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. याप्रमाणे आपण ते सूत्र लिहू शकतो. आता बघा, या दोन्हींचं तुम्ही निरीक्षण करा 2 मिनटं. हे दोन्हीचं निरीक्षण केलं काय दिसतं बघा, इथं ए वर्ग आहे, इथे ए वर्ग आहे, इथं 2 ab आहे, इथं 2 ab, फक्त तिथं चिन्ह काय अधिक. जर अधिक चिन्ह इथं असेल तर इथं मधल्या चिन्हाला अधिक द्यायचं आणि वजा असेल तर मधल्या पदाला वजा चिन्ह द्यायचं आणि मग बी वर्ग बरोबर हे सारखं आहे. याचं एक आपण उदाहरण पाहू छोटंसं. समजा आपण तिथं x ऐवजी तर फक्त y घेतो आणि y − 5 × 2 या सूत्राचा उपयोग करू आपण. तर बघा, पहिलं पद परत एकदा आपण असं कंसात लिहायची जरा सवय ठेवायची, y² + 2 × पहिले पद y × दुसरे पद 5 अधिक 5 वर्ग. पुढच्या स्टेपमध्ये बघा, वाय वर्ग पुन्हा तेच चिन्ह वजा देऊन टाकायचं आधी, 5 × 2 = 10, 10y अधिक 5×5 = 25 म्हणजे 5² = 25. या पद्धतीने आपण हे उदाहरण सोडू शकतो. आता आपण बघा, a + b पहिल्या कंसात a + b दुसऱ्या कंसात a − b म्हणजे काय, पहिल्या कंसात बेरीज दुसऱ्या कंसात जर वजा बाकी असेल अशा प्रकारचं असेल तर सूत्र काय बघा, तर पहिलं पद तुमचं जे बघा हे त्याचा वर्ग करायचा आणि वजा चिन्ह मध्ये द्यायचं. वजा चिन्ह विसरायचं नाही, कारण परीक्षेला काय करतात, वजा येते तर अधिक लिहितात आणि आपण वाटतं ते उत्तर काय, तसं नाही ते. तर वजा चिन्ह लिहायचं आणि पुन्हा दुसरं जे पद आहे बघा त्याचा वर्ग करायचा, म्हणजे a² + b² या पद्धतीने परत समजून घ्या. a + b पहिल्या कंसात दुसऱ्या कंसात जर a − b असेल तर ते सूत्र आहे डायरेक्ट a² + b² एवढं सूत्र आहे बघा. त्याचं एक उदाहरण पाहू आपण. या उदाहरणामध्ये बघा, आपण जर विचार केला तर समजा जरा परीक्षेत दृष्टीने येणारं उदाहरण घेऊ आपण. म्हणजे m² + 7/3 आणि दुसऱ्या कंसात m² + 7/3 बघा. आता हे जे बघा तुमचं m² आणि इथं सुद्धा m² आहे, म्हणजे काय, a तिथं आला. नंतर b बघा, इथं b · 7/3 आणि ऋण मात्र 7/-7/3 या प्रकारे लिहिलं बघा आपण. मग त्यानुसार बघा काय डायरेक्ट उत्तर काय बघा, तर पहिलं पद कोणतं आहे तुमचं m² म्हणजे m² काय करायचा, वर्ग करायचा. त्यानंतर बघा वजा चिन्ह लिहून टाकायचं आणि दुसरं पद कोणतं आहे ते पाहायचं, ते आहे 7/3 आणि त्याचा काय करायचा, वर्ग करायचा. हां, पुढच्या स्टेपमध्ये बघा, आपल्याला हा नियम माहीत आहे बघा, a·m·n म्हणजे a·mn म्हणजे 2 × 2 = 4 म्हणजे m·4 वजा आता अंशस्थानी जी संख्या आहे 7 त्याचा वर्ग करायचा, ते आहे 49 आणि 3 किती असेल, हां बरोबर, म्हणजे किती, 9 या पद्धती. यानंतर बघा, आपण पहिले जे 3 सूत्र पाहिले बघा ते साधारणतः 7वीपर्यंत झालेले, तर यावर्षीचं नवीन सूत्र जे पाहिलं बघा 4th सूत्र, ते म्हणजे काय, x + a आणि दुसऱ्या कंसात x + b बरोबर x पहिलं पद आहे बघा, म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग करायचा. त्यानंतर हे a आणि b आपण दुसरे पद म्हणणार आहे, मग काय करायचं, a आणि b यांची बेरीज करायची, a आणि b यांची बेरीज आणि गुणिले पुन्हा x लिहायचं आणि अधिक
ए आणि बी यांचा गुणाकार, याप्रमाणे हे सूत्र तयार होईल. सूत्र फारसं अवघड नाही, लक्षात घ्या. तर त्या संदर्भात आपण एक उदाहरण घेऊया, म्हणजे तुमच्या अजून जरा व्यवस्थित लक्षात येईल. तर उदाहरणामध्ये काय करू आपण, उदाहरणामध्ये समजा आपण असं उदाहरण घेऊया, 5 - 3x आणि दुसरं आहे 5 - 2x बरोबर. आता बघा, 5 म्हणजे लक्षात घ्या आपण, येत्या पहिलं पद 5 आहे तुमचं, म्हणजे एक्स वर्ग, म्हणजे 5चा वर्ग आपल्याला करायचा, 5चा वर्ग बरोबर, अधिक चिन्ह असं तुम्ही लिहायचं कंसात, कंसात कंसात दुसरं जे पद आहे बघा ते काय आहे, -3x. आता अशा वेळेस काय करतो, तुम्ही चौकोटी कसा उपयोग करायचं, म्हणजे काय येईल, -3x आणि -2x आणि नंतर कंस पूर्ण करायचं आणि कंसाच्या बाहेर काय आहे, एक्स, इथं एक्स आहे म्हटलं, इथं आपलं काय आहे 5 × 5 आणि नंतर अधिक, अधिक मी इकडे घेतो, अधिक काय, -3x × 2x. नंतर बघा 5चा वर्ग किती होईल तुमचं, 25. 5चा वर्ग किती होईल, 25. अधिक आता बघा, हे -3x आहे आणि -2x आहे, यांची बैजिक बेरीज करायची आपल्याला, म्हणजे मोठं पद आहे बघा कोणतं आहे तुमचं, जर चिन्ह भिन्न असते बघा, मोठ्या पदातून लहान पद वजा करायचे, म्हणजे 3 - 2 = 1 म्हणजे याला चिन्ह कोणतं राहील तुमचं, वजा. इथे एक वेळा आपण वजा चिन्ह देऊन टाकू, 3x - 2x म्हणजे काय राहिलं, एक्स, म्हणजे -x तयार तयार ते आणि गुणिले किती त्याला, परत 5 आहे की नाही. आणि आता बघा, पहिल्यांदा हे चिन्ह लिहिणे अगोदर परत आधी लिहायचं, लिहिण्यापेक्षा जर भिन्न चिन्ह असतील बघा, सरळ तुम्ही वजा चिन्ह म्हणून टाकायचे, हां, कारण आपल्याला माहिती आहे का, -(+) त्याचं वजा असतं आणि फक्त 6 गुणांकांचे गुणाकार करायचं, 3 × 2 = 6 आणि त्यानंतर x × x गुणाकार असल्यामुळे एक्स वर्ग, लक्षात घ्या, बेरीज असलं तर फक्त एक्स राहिलं असतं. या पद्धतीने अजून एक स्टेप घेऊ आपण, तर 25, आता इथं वजा चिन्ह बघा, -(+) 5 म्हणजे काय, -5x आणि नंतर काय, -6x². या पद्धतीने हे उदाहरण सुटलं आपलं, म्हणजे 5 - 3x + 5 - 2x = 25 + 5x + 6x² पुन्हा